नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवडतं यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रथमेश क्रिएशन वाटी. तर तुम्ही आज असा प्रिव्ह्यू बघितला यूट्यूब एंट्रोचा. तर असा प्रिव्ह्यू 3-4 मोठ्या यूट्यूब चॅनलचा प्रिव्ह्यू व्हिडिओ आहे, इंट्रो व्हिडिओ आहे. तर तो कसा बनवायचा आज आपण हे बघणार आहोत. आपले मराठी यूट्यूबर RC क्रिएशन यांचा पण हा इंट्रो व्हिडिओ आहे. तर तो कसा बनवायचा आज आपण हे बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करून घ्या. वर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आला असाल तरी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन एडिटिंग व्हिडिओ या चॅनलवर बघायला भेटतील. तर चला सुरू करूया. त्यासाठी तुम्हाला काय ॲपची गरज लागणार. अलाइट मोशन हे न्यू अलाइट मोशनचं वर्जन आहे, ज्याच्यामध्ये प्रीसेट पण इम्पोर्ट होतात आणि XML फाईल पण इम्पोर्ट होती. तर तुम्हाला ह्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व आपल्या टेलिग्रामला पण भेटून जाईल. टेलिग्रामला सगळ्या मटेरियलची लिंक तुम्हाला भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर हे अलाइट मोशन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ते डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला एक झिप फाईल भेटेल. तर ती पण तुम्ही डाउनलोड करून घ्यायची. त्याला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड पण अख्ख्या व्हिडिओमध्ये कुठेही असू शकतो. तर तुम्ही त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर अशी झिप फाईल डाउनलोड केल्यावरती त्याला असं एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. बघा मी जसं करतोय, तर पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं पासवर्ड हाईड करतोय. हा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर बघा इथं पासवर्ड टाकल्यानंतर ही फाईल अशी एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे. ही फाईल एक्स्ट्रॅक्ट झाल्यावर जो ओपन करून घ्यायची. अशी ओपन केल्यावर ही जी XMLची लिंक भेटते तुम्हाला, यूट्यूब एंट्रो XML हे फाईल भेटते. त्यावरती असं क्लिक करा आणि इथं सेंडचं ऑप्शन आहे, त्यावरती असं क्लिक करा. आणि इथं बघा अलाइट मोशनचं ऑप्शन येतं, त्यावरती असं क्लिक करून द्या, जेणेकरून की ती फाईल अलाइट मोशनमध्ये अशी इम्पोर्ट होऊन जाईल. बघा माझी फाईल ती इम्पोर्ट होती आहे. पूर्ण प्रोजेक्ट बघा आता इम्पोर्टेड प्रोजेक्ट म्हणून आलेलं आहे. तर प्रोजेक्ट इम्पोर्ट झालेला आहे. तर चला आता आपण अलाइट मोशन ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर खाली जो प्रोजेक्टचा आयकॉन दिसतोय त्यावरती असं क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं जो वरती दिसतो यूट्यूब इंट्रो प्रथमेश क्रिएशन YT, त्यावरती असं क्लिक करून घ्या. ते क्लिक केल्यावर इथं ओके म्हणा. ओके झाल्यावरती बघा आता आपण या प्रोजेक्टमध्ये आतमध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रोजेक्टमध्ये सर्व ऑलरेडी बनवून ठेवलेलंच आहे. तुम्हाला फक्त जस्ट इथं फोटो ॲड करायचे आहेत आणि तुमचे 2-3 स्टेप करायचे, तर तुमचे सगळे ओके इंट्रो ओके होऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं, असं स्टार्टिंगला येऊन जायचं. बघा मी जसं आलो ते स्टार्टिंगला, आणि हे जो थंबनेलचं दिसतं त्यावरती असं क्लिक करा. ते क्लिक केल्यावर इथं एडिट ग्रुप ऑप्शन दिसतं, त्यावरती क्लिक करून घ्या. ते क्लिक केल्यावर तुम्हाला असं खाली येऊन जायचं. तुम्हाला सगळे असे फोटोचे लेअर दिसतील, प्रत्येकाला असे वेगवेगळे कलर दिलेले आहेत. बघून घेऊ शकता तुम्ही. असे तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचे व्हिडिओचे जे थंबनेल आहेत ते तुम्हाला इथं लावून घ्यायचं आहे. तर ते थंबनेल तुम्ही यूट्यूब स्टुडिओमध्ये तुमचे डाउनलोड करू शकता, किंवा गुगलमध्ये डायरेक्ट टाकून यूट्यूब थंबनेल डाउनलोडर लिंक पेस्ट करून तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. तर बघा हा जी स्टार्टिंगची जी प्रीसेट दिसती लेअर, त्याच्यावरती असं क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यावर हा कलर फिल आणि ऑप्शन दिसतं, त्यावरती क्लिक करा. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर हा जो लास्टच ऑप्शन दिसतोय ह्याच्यावरती असं क्लिक करून मीडिया नॉट फाउंड असं दिसतंय, त्याच्यावरती असं क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो तिथं थंबनेल लावायचे ते तुम्ही तिथं लावून घ्यायचे आहेत. तर चला मी एक एक करून मी सिलेक्ट करून घेतो मला जो थंबनेल तिथं लावायचा आहे तो. तर बघा मी असे थंबनेल मी डाउनलोड करून ठेवलेले आहेत. हे RC भाऊचे थंबनेल आहेत, ते मी वापरणार आहे, कारण का मी जास्त व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. तर हा आपण असं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून बघा तो तिथं लागलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ते असं परफेक्ट लागलं. तसंच आपल्या प्रत्येक लेअरला करायचं. आता ही जी दुसरी लेअर त्यावरती क्लिक करा, कलर फिलमध्ये जावं, लास्टच्या आयकॉनवर क्लिक करून मीडिया नॉट फाउंडवर सिलेक्ट करा आणि आपला पुढचा फोटो सिलेक्ट करून घ्या जो आपण तिथं ॲड करायचा आहे. तो असं नाही प्लसच्या आयकॉनवरती असं क्लिक करा. तर सगळ्या फोटोला आपल्याला तसंच करायचं आहे. बघा मी ह्या पण फोटोला तसंच करतो. कलर फिल्ममध्ये जाऊन इथं जाऊन मीडियावरती क्लिक करून शेअर मीच्या ऑप्शनवरती असं क्लिक, ह्याच्यावर मी माझा फोटो असा सिलेक्ट करून घेतो. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून बघून घेऊ शकता मी एक एक फोटो. मी जवळ फोटो सिलेक्ट करतो त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी एवढा भारी इंट्रो व्हिडिओ आणलेला आहे आपण. खूप जणांची मागणी होती की हा व्हिडिओ पाहिजे आपल्याला म्हणून. तर मी तुमच्यासाठी हा घेऊन आलो आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आपल्या चॅनलला असेच कडक व्हिडिओ एडिटिंग बघण्यासाठी. तर मी सगळे असे फोटो ॲड करून घेतो एक एक करून. तुम्हाला पण इथं सगळे लेअर असे ॲड करून घ्यायचे लास्टपर्यंत. तुम्ही बघू शकता एवढे लेअर आहेत सगळ्या. तर ते एकदम असे परफेक्ट बसवलं. तुम्हाला जसं सांगितलं फक्त तसं तुम्ही ॲड करून घ्या. तो पण मी ॲड करून घेतो, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त लांबणार नाही, तो कमीत कमी वेळात पूर्ण होईल. तर मी पटकन ॲड करून घेतो तुम्हाला. आणि ह्या व्हिडिओचे सर्व मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवर भेटून जाईल. त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला जरूर जॉईन करा.
तर मी सगळं ॲड करून, मी पॉज करून सगळं ॲड करून घेतो. तर तुम्ही बघू शकता मी सगळे असे फोटो एकदम परफेक्ट असे लावून घेतलेले होते की एक एक करून. तर मी स्टार्टिंग लावून तुम्हाला एकदा प्ले करून दाखवतो. तर बघा हे प्ले केलेला व्हिडिओ बघा कसं एकदम परफेक्ट सगळे बरोबर जागेवर लागतं ते. तुम्ही पण असं एक करून सगळं बसवून घ्यायचं आहे. बघा एकदम असं क्वालिटी एकदम परफेक्ट त्याच्या जागेला जाऊन बरोबर ते बसत आहेत. ते बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं, वरचं ऑप्शन दिसतं यूट्यूब एंटर, त्यावरती असं क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं स्टार्टिंगला येऊन जायचं. स्टार्टिंगला आल्यावर तुम्ही एकदा बघू शकता ते बघा सगळे एकदम असे फोटो येतं ते बरोबर त्याच्या लाईनीवरती. त्याला जिथं पोझिशन सेट केली तसं ते झालं. ते एकदम फर्स्ट पार्ट झालेला आपल्या व्हिडिओचा. फर्स्ट पार्ट झाल्यानंतर तुम्हाला पुढे येऊन जायचं. पुढे येऊन आल्यानंतर ही जी लेअर दिसते डोंट टच इट, ह्याला हात नका लावू, कारण का जे पूर्ण सेटिंग आहे ह्याच्यामधनं केलेलं आहे पुढचं. तर त्याच्यावरची जी लेअर दिसते प्रोफाईल अँड चॅनल नेम, त्यावरती असं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर खाली दिसतो ऑप्शन एडिट ग्रुप, त्यावरती क्लिक करा. एडिट ग्रुपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. आणि स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला हा जो खालचा आयकॉन दिसतो सर्कल वन सगळ्यात खालचा हवाला, त्याच्यावरती असं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं कलर अँड फिल ऑप्शन त्याच्यामध्ये जाऊन मीडियामध्ये लास्ट आयकॉनला क्लिक करून मीडिया नॉट फाउंडवर असं क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हा जो यूट्यूबचा लोगो दिलेला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल तर तुम्हाला तिथून सिलेक्ट करून घ्यायचा. बघा असं सिलेक्ट करून घ्या. तो सिलेक्ट करून घेतल्यानंतर पुढे येऊन जायचं. पुढे जो सर्कल दिसतो हा सर्कल वन, ह्याच्यावरती क्लिक करा आणि कलर अँड फिलवर क्लिक करून थर्ड आयकॉनवरती क्लिक करा आणि मीडिया नॉट फाउंडवर क्लिक करून तुम्हाला तुमच्या चॅनलचा लोगो असं सिलेक्ट करून घ्यायचा. बघा मी माझ्या चॅनलचा हा लोगो आहे हा सिलेक्ट करून घेतो. बघा तो एकदम परफेक्ट त्याच्या बरोबर जागेवर बसलेला आहे. बघू शकता ते कसं त्याला ॲनिमेशन बरोबर दिलेलं आहे फ्लिपचं. तर ते ॲनिमेशन दिल्यानंतर तुम्हाला आता तुमच्या चॅनलचं नेम इथं ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, इथं जो लेअर दिसतो प्रथमेश क्रिएशन वायटी नावाचा, त्यावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर एडिट टेक्स्टवर क्लिक करून तुम्हाला इथं असं एडिट करून तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर मी माझ्या चॅनलचं इथं नाव ऑलरेडी टाकलेलं आहे. बघा परत टाकून घ्यायचं तुमच्यासाठी, प्रथमेश क्रिएशन वायटी. तर बघा ते झाल्यावरती वरती जो आयकॉन दिसतो ओकेचा त्यावरती असं क्लिक करा. तुम्ही बाहेर येऊन जासाल. तर बाहेर आल्यानंतर तुम्ही इथं एकदा व्हिडिओ प्ले करून बघू शकता. मी एकदा व्हिडिओ प्ले करून दाखवतो. एकदम कडक असं ॲनिमेशन त्याला बसलेलं आहे, एकदम परफेक्ट व्हिडिओ होतो आहे. तर बघू शकता. जर तुम्हाला असा जर आर.सी. भाऊंचं काय आहे, आर.सी. भाऊंनी इथं प्रथमेश क्रिएशन ह्याच्या खाली मोबाईल एडिटर म्हणून असं नाव टाकलेलं, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही ह्याला ह्याच्यावरती असं लेअरवर कॉपी करून ह्याच्यामध्ये जाऊन कॉपी डुप्लिकेट लेअर करून तिथं नेम चेंज करून खाली असं टाकू शकता की मोबाईल एडिटर ते. पण मी तसं काय टाकत नाही, सिम्पल एकदम इंट्रो ठेवतो आहे. तर एवढा एकदम कडक इंट्रो झालेला आहे. तर तुम्ही असं परत इथं वरती दिसतं यूट्यूब इंट्रो, त्यावरती बॅक येऊन जावा. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, इथं आपल्याला एक खाली सबस्क्राईब व्हिडिओ असं लावून घ्यायचं आहे. सबस्क्राईब ॲनिमेशन इथे लावून घ्यायचं आहे. त्यासाठी ह्या वरच्या सबस्क्राईब लेअरला असं क्लिक करा आणि तो ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यावर परत कलर अँड फिलवर ऑप्शनवर सिलेक्ट करून हा जो थर्ड आयकॉन आहे त्यावरती क्लिक करून खाली मीडिया नॉट फाउंड आहे त्यावरती असं क्लिक करा. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक व्हिडिओ भेटेल सबस्क्राईब व्हिडिओ. तर तुम्ही असा हा 9 सेकंदाचा त्यावरती असं क्लिक करा आणि प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तो तुम्हाला तिथून ॲड करून घ्यायचा आहे. तर तिथून ॲड करून घ्यायचं. तर ते तुम्ही बघू शकता एकदम. एक मिनिट मी स्टार्टिंगला येऊन जातो आहे, तो पण व्हिडिओ ॲड झालेला आहे. स्टार्टिंगला येऊन जातो आहे, तुम्ही बघू शकता कसं झालेलं आहे व्हिडिओ. एकदम परफेक्ट असं इंट्रो तयार झालेलं आहे, बघू शकता. सबस्क्राईबचा व्हिडिओ पण असा एकदम परफेक्ट लागलेला आहे. आणि हे हेवी एडिटिंग आहे म्हणून थोडं अलाइट मोशन लॅग करेल, पण तुम्ही व्हिडिओ बाहेर काढल्यावर अलाइट मोशन जरासुद्धा लॅग करणार नाही. तर आता आपल्याला इथे एक गाणं लावून घ्यायचं आहे सॉन्ग. तर आपल्याला इथं सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. तर सॉन्ग व्हिडिओमधनं घ्यायचं आहे, कारण का इथं कधी कधी रिकॉग्नाईज करत नाही अलाइट मोशन. त्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही मी दिलेला आहे व्हिडिओ त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही तो ॲड करून घेऊ शकता. तर मी इथून तो ॲड करतो. तर ह्या फोल्डरमधनं येतो. तर इथं बघा त्याला असं नाव आहे इंट्रो म्युझिक. त्यावरती प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून त्याला ॲड करून घ्या. त्याला असं ॲड केल्यानंतर त्याच्यावरती क्लिक करा. त्या व्हिडिओ क्लिक करून 3 डॉटवरती असं वरती क्लिक करून घ्या आणि खाली जो ऑप्शन दिसतो एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ त्याच्यावरती असं क्लिक करा. आणि तो व्हिडिओचं लेअर आहे त्या व्हिडिओ लेअरवर क्लिक करून त्या वरच्या डिलीट आयकॉनवर क्लिक करून त्याला डिलीट करून टाका. आणि ही ज्या ह्याला असं क्लिक करून एकदम असं लास्टला घेऊन या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, असं अडचण दिसणार नाही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, हा म्युझिक थोडंसं मोठं होतं आहे त्यासाठी काय करायचं आहे, ह्या आयकॉनवरती मोठं होतं आहे तर
तुम्हाला काय करायचं, हा जो लेयर आहे आपला ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि वरचा ॲरो दिसते त्यावरती असं क्लिक करा आणि खाली येऊन जा, कट करून मग परत खाली सॉन्गच्या ह्याच्यावर क्लिक करून हा जो ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा. मग तो आपलं बरोबर 9:15 कट होऊन जाईल. तर व्हिडिओ असा एकदम कडकमध्ये तयार झालेला आहे. तर तुम्ही एकदा व्हिडिओ ऐकून घेऊ शकता. एवढा भारी व्हिडिओ बनवल्याबद्दल तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा जरूर चॅनलला. आणि ह्याचा पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे, तर एकदा व्हिडिओ प्ले करून बघा. तर बघा एकदम असा परफेक्ट व्हिडिओ तयार झालेला आहे. तर व्हिडिओ तयार झालेला आहे. तर तुम्हाला हा एक्सपोर्ट करण्यासाठी वरती शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करा आणि इथून व्हिडिओ तुम्हाला कमीत कमी 1080p नाहीतर इथं 1440 म्हणजे QHDमध्ये तरी बाहेर काढायचं आहे. तर त्यामुळे एकदम परफेक्ट अशी क्वालिटी दिसेल त्याला QHDमध्ये. जर तुमच्या मोबाईलमध्ये निघत नसेल तर तुम्ही 1080p मध्ये काढू शकता किंवा 2160p मध्ये 4K मध्ये काढला तर अतिउत्तम. पण तुम्ही जास्त करून तर 1440 मध्ये काढाच, कारण का एकदम परफेक्ट असं एकदम क्वालिटी दिसेल. तर मी इथून हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून देतो एक्सपोर्टवर म्हणून. तर व्हिडिओ एक्सपोर्ट होतोय. तर एवढा भारी व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रोज असे स्टेटस एडिटिंग व्हिडिओ भेटतील. तर चला, व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद.